शिरूर तालुक्यातील कवठे अमाईच्या गांजावडी परिसरात शितोळी वस्तीवर बिबट्याने एका कालवडीवर हल्ला करीत तिला ठार केल्याची घटना घडली आहे। ही घटना काल बुधवार दिनांक 19 पहाटे 3 सुमारास घडली आहे। शितोळी वस्तीत गांजावडी रोड लगत वास्तव्यास असणारे शंकर वंशी भोर यांच्या घरासमोर बांधलेल्या 1.5 वर्षाच्या कालवडीवर मागील बाजूने हल्ला करीत बिबट्याने तिला ठार मारले आहे। विशेष म्हणजे शंकरचे आजोबा सावकार भोर हे जेमतेम 10 फूट अंतरावर एका खाटेवर झोपले होते। त्यांना ही घटना सकाळी उठल्यावर लक्षात आली, पण आता बिबटे चांगलेच दजावले दिसत असून भक्ष्यासाठी मानवी वस्तीत असलेल्या पाळीव प्राण्यांवर सलग दुसऱ्या दिवशी हल्ला करीत त्यांना ठार मारल्याने कवठे अमाई परिसरातील नागरिक जाम धास्तावले आहेत। वन विभागाने युद्धपातळीवर त्यांचा बंदोबस्त करण्याची गरज डॉक्टर कुंडलिक शितोळे, दौलत भोर, संपत गायकवाड, विमल भोर व शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे। आज शितोळे वस्ती कवठे अमाई गांजेवाडी रोड या ठिकाणी शंकर भोर आणि सावकार भोर यांची गावरान जातीचं साधारणतः 18-19 महिन्याची कालवड रात्री साधारणतः पहाटेच्या दरम्यान बिबट्याने हल्ला करून जीवे मारली। तरी वन विभागाने या गोष्टीची गांभीर्य लक्षात घेऊन या ठिकाणी बिबट्याचा वावर 15-3 वारापासून सातत्याने जाणवत आहे। तरी लहान मुलं आणि पाळीव जनावरांना त्यांच्यापासून धोका असल्याने इथे त्वरित पिंजऱ्याची कार्यवाही करून पिंजरा लावण्यात यावा अशी आपणातर्फे मी विनंती करतो। फॉरेस्ट विभागाचे कोणी अधिकारी आले होते का? आले होते, क्षीरसागर साहेब आले, पंचनामा वगैरे करून गेलेले, त्यांनी पुढील कारवाईसाठी शिरूरला आम्हाला बोलवलेले। घटनेची माहिती मिळताच शिरूर वन विभागाचे वन अधिकारी प्रवीण क्षीरसागर, तालुका पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सातकर यांनी तातडीने घटनास्थळी येऊन मृत कालवड व परिसराची पाहणी केली। शेत वस्तीवर राहणाऱ्या नागरिकांनी रात्रीच्या वेळी खबरदारी घेण्याचे आवाहन क्षीरसागर यांनी केले आहे। सुभाष शेटे, समाशील न्यूज, शिरूर, पुणे।